विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी इंग्रजीमधील पिलर्स ऑफ डेमोक्रेसी हा पाठ अभ्यासणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या पाठाचे लेखक आहेत. एक महान अर्थतज्ञ, बुद्धिमान राजकारणी व एक समाजसुधारक म्हणून बाबासाहेबांचे विचार आजही आपल्यासाठी मार्गदर्शक व प्रेरणादायी आहेत. पिलर्स ऑफ डेमोक्रेसी म्हणजेच लोकशाहीचे आधारस्तंभ या निबंधामध्ये लेखक लोकशाहीतील स्वातंत्र्य, समता व बंधुता, लिबर्टी, इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी या मूल्यांचे महत्त्व सांगतो. तसेच लोकशाही मूल्ये टिकवून ठेवण्यासाठी भारतीय जनतेने काय केले पाहिजे याचेही मार्गदर्शन या पाठात केलेले आहे. लेखकाने भारतीय जनतेला एक सावधगिरीचा इशारा दिला आहे. तो इशारा म्हणजे राजकारणातील भक्ती किंवा व्यक्तिपूजा ही देशाला अवनतीच्या मार्गाकडे व हुकुमशाहीकडे घेऊन जाते. भारतीय जनतेने यापासून दूर राहिले पाहिजे असा मोलाचा सल्ला लेखकाने या पाठातून दिलेला आहे. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाठातील नवीन शब्द व त्यांचे अर्थ, संपूर्ण पाठाचे मराठीत स्पष्टीकरण व पाठाचा इंग्रजीमध्ये सारांश अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या पाठाला. न्यू वर्ड्स फ्रॉम द लेसन. Write down these words in your notebook. Liberty means freedom. Liberty म्हणजे स्वातंत्र्य. Equality means the state of being equal in status and rights of opportunity. म्हणजे समता किंवा समानता. Fraternity means a sense of common brotherhood. म्हणजे बंधुता किंवा बंधुभाव. Hero worship means excessive admiration for somebody. म्हणजे व्यक्तिपूजा किंवा विभूतिपूजा. Constitutional means allowed by the constitution of a country. म्हणजे घटनात्मक किंवा सनदशीर मार्गाने. Grammar of anarchy means a state of disorder due to the absence of controlling system. म्हणजे अराजकता किंवा अनागोंदी. सबवर्ट मीन्स टू रुइन और टू करप्ट. म्हणजे उद्ध्वस्त करणे, वाटोळे करणे. रेंडर्ड मीन्स कंट्रीब्युटेड. म्हणजे योगदान दिले. ग्रेटफुलनेस मीन्स थँकफुलनेस. म्हणजे कृतज्ञता. चेस्टिटी मीन्स प्युरिटी और मॉडेस्टी. म्हणजे पावित्र्य किंवा शुद्धता. सॅल्वेशन मीन्स द प्रोसेस ऑफ बिईंग सेव्ड. म्हणजे मुक्ती. डिग्रेडेशन मीन्स कॉज समथिंग टू बिकम वर्स इन क्वालिटी. म्हणजे अधोगती किंवा अवनती. कॉन्ट्राडिक्शन मीन्स टू बी कॉन्ट्ररी टू. म्हणजे विरोधाभास किंवा विसंगती. पेरिल मीन्स डेंजर और रिस्क. म्हणजे जोखीम किंवा धोका. वन पीपल मीन्स वन नेशन. म्हणजे एक राष्ट्र. ट्रायनियल मीन्स द 300th ॲनिव्हर्सरी. म्हणजे 300वा वर्धापन दिन. लिटर्जी मीन्स राईट्स प्रिस्क्राईब्ड फॉर पब्लिक वर्शिप. म्हणजे सार्वजनिक प्रार्थना किंवा पूजाविधी. ऑन द स्पर ऑफ द मोमेंट मीन्स सडनली. म्हणजे त्वरित, लगेच, तत्काळ. लेईटी मीन्स मेंबर्स ऑफ अ रिलिजियस कम्युनिटी. म्हणजे एखाद्या धार्मिक गटाचे लोक. सॉलिडॅरिटी मीन्स टुगेदरनेस. म्हणजे एकात्मता किंवा एकता. रिझेंटेड मीन्स डिसलाइक्ड. म्हणजे चीड आली. चेरिशिंग मीन्स नॉर्चरिंग. म्हणजे जोपासलेला, रुजवलेला. डेल्युजन मीन्स अ मिस्टेकन आयडिया और ओपिनियन. म्हणजे गैरसमज किंवा भ्रम.
अँटी नॅशनल मीन्स अपोजिशन टू नेशन म्हणजे देशविरोधी किंवा राष्ट्रविरोधी. अँटिपथी मीन्स फिलिंग ऑफ डिसलाईक ऑर हेट्रेड म्हणजे तिरस्कार. कोट्स ऑफ पेंट म्हणजे टू कव्हर समथिंग विथ अ कोटिंग म्हणजे वरवरचा मुलामा देणे. पाठातील नवीन शब्द पाहिल्यानंतर आता आपण प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करूया. तुमच्या पुस्तकातील पेज नंबर 36 पहा. या ठिकाणी लेखक डॉक्टर आंबेडकर यांचा थोडक्यात जीवन परिचय दिलेला आहे. हा पाठ म्हणजे एक निबंध असून भारतीय राज्यघटना अंमलात येण्याच्या पूर्वी म्हणजे 26 जानेवारी 1950 पूर्वी लिहिलेला हा एक निबंध आहे. पहा पेज नंबर 36. पिलर्स ऑफ डेमोक्रेसी. इफ वी विश टू मेंटेन डेमोक्रेसी not merely in form but also in fact, what must we do? The first thing, in my judgment, we must do is to hold fast to constitutional methods of achieving our social and economic objectives. अगदी पाठाच्या सुरुवातीलाच लेखक वाचकांना एक प्रश्न विचारतो. तो प्रश्न कसा आहे पहा. लोकशाही सांभाळण्यासाठी किंवा टू मेंटेन डेमोक्रेसी व्हॉट मस्ट वी डू, आपण काय केलं पाहिजे. तेव्हा लेखक सांगतो की आपली सामाजिक व आर्थिक ध्येय किंवा उद्दिष्टे साध्य करत असताना आपण घटनात्मक पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. कॉन्स्टिट्यूशनल मेथड्स म्हणजेच घटनात्मक पद्धतीने आपण या सामाजिक व आर्थिक सुधारणा करू शकतो. When there was no way left for constitutional methods for achieving economic and social objectives, there was a great deal of justification for unconstitutional methods. But where constitutional methods are open, there can be no justification for these unconstitutional methods. These methods are nothing but the grammar of anarchy, and the sooner they are abandoned, the better for us. इथं लेखक सांगतो आपणाला की पूर्वी घटनाबाह्य पद्धती स्वीकारल्या गेल्या, त्यांचा पुरस्कार केला गेला, परंतु राज्यघटना स्वीकारल्यानंतर या घटनाबाह्य पद्धती आपण हद्दपार केल्या पाहिजेत. त्यांचं तुम्हाला पुरस्कार करता येणार नाही. या घटनाबाह्य पद्धती म्हणजे एक प्रकारची ती अराजकता आहे आणि या गोष्टी जेवढ्या लवकर होतील तेवढ्या आपण सोडून दिल्या पाहिजेत आणि घटनात्मक पद्धतीनेच आपण सामाजिक किंवा आर्थिक सुधारणा करू शकतो. द सेकंड थिंग वी मस्ट डू इज टू ऑब्झर्व द क्वेश्चन विच J.S. Mill has given to all who are interested in the maintenance of democracy, namely not to lay their liberties at the feet of even a great man, or to trust him with powers which enable him to subvert their institutions. या ठिकाणी लेखक जॉन स्टुअर्ट मिल या तत्त्वज्ञाच्या विचाराचा संदर्भ देऊन सांगतो की आपण किंवा भारतातील लोक यांनी घटनात्मक संस्था म्हणजे इन्स्टिट्यूशन्स आणि लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य या दोन गोष्टींना अत्यंत महत्त्व दिलं पाहिजे. जर तुमचे कोणी नेते असतील किंवा राजकीय पुढारी असतील, त्यांनी खूप कधी यासाठी काम केलं असेल तरीसुद्धा आपण आपलं स्वातंत्र्य त्यांच्या चरणी अर्पण करता कामा नये. आणि जर आपण असं केलं तर ज्या काही राजकीय संस्था आहेत यांचा दुरुपयोग होईल आणि ते लोकशाहीसाठी अतिशय घातक असेल. देर इज नथिंग रॉंग इन बीइंग ग्रेटफुल टू ग्रेट मेन हू हॅव रेंडर्ड लाईफ लाँग सर्व्हिसेस टू द कंट्री, बट देर आर लिमिट्स टू ग्रेटफुलनेस. इथं लेखक सांगतो की जे कोणी ग्रेट लोक आहेत किंवा राजकारणी लोक आहेत किंवा जे मोठे नेते आहेत त्यांच्याविषयी आदर व्यक्त करणं हे कधीही चांगलंच, की त्यांनी
देशासाठी संपूर्ण जीवन अर्पण केलेलं असतं, परंतु तुमच्या कृतज्ञतेला नक्कीच मर्यादा असल्या पाहिजेत. ॲज he has been well said by the Irish patriot Daniel O'Connell. No man can be grateful at the cost of his honor. No woman can be grateful at the cost of her chastity. And no nation can be grateful at the cost of its liberty. इथं डॉक्टर आंबेडकर पुन्हा एकदा डॅनियल ऑकनिल यांच्या विधानाचा संदर्भ देऊन सांगतात की कोणताही माणूस, इथं कसं म्हटलं पहा, नो मॅन कॅन बी ग्रेटफुल ॲट द कॉस्ट ऑफ हिज ऑनर. व्यक्तीचा अभिमान किंवा स्वाभिमान हा अतिशय महत्त्वाचा असेल. तसंच एखादी स्त्री तिचं पावित्र्य किंवा चारित्र्य हे अतिशय महत्त्वाचं असेल आणि कोणतंही राष्ट्र त्या राष्ट्रामध्ये स्वातंत्र्य किंवा लिबर्टी याला अतिशय महत्त्व असेल, तेव्हा राष्ट्राची स्वातंत्र्य किंवा लिबर्टी ही अत्यंत महत्त्वाची आहे. ती आपण संपूर्ण लोकशाहीतील लोकांनी सांभाळली पाहिजे. दिस क्वेश्चन इज फार मोर नेसेसरी इन द केस ऑफ इंडिया दॅन इन द केस ऑफ एनी अदर कंट्री. फॉर इन इंडिया भक्ती or what may be called the path of devotion or hero worship plays a part in its politics unequaled in magnitude by the part it plays in the politics of any other country in the world. इथं लेखक पुन्हा सांगतो की ही जी वॉर्निंग दिली गेली डॅनियल ऑकनिलची असो किंवा JS मिल यांनी दिलेला तो इशारा असो, तो भारतीय लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण भारतीय लोक ही विभूतीपूजा किंवा व्यक्तिपूजा यासाठी किंवा याचा पुरस्कार करतात. इथं वाक्य पहा, भक्ती और व्हॉट मे बी कॉल्ड द पाथ ऑफ डिवोशन और हिरो वर्शिप. हिरो वर्शिप म्हणजे एक्सेसिव्ह ॲडमिरेशन फॉर समबडी. आपण एखादा राजकीय नेता याला अत्यंत महत्त्व देतो आणि तो नेता जे सांगेल ते खरं असा जो आपला विचार असतो तो अतिशय घातक आहे. आणि विशेषतः भारतीय लोकांसाठी हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे असं इथं लेखकाचं मत आहे. भक्ती इन रिलिजन मे बी अ रोड टू द सॅल्वेशन ऑफ द सोल, बट इन पॉलिटिक्स भक्ती और हिरो वर्शिप इज अ शुअर रोड टू डिग्रेडेशन अँड टू इव्हेंच्युअल डिक्टेटरशिप. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब अगदी स्पष्टपणे भारतीय लोकांना असा इशारा देतात किंवा सांगतात की धार्मिक जीवनामध्ये भक्ती हा एक मुक्तीचा मार्ग असेल, परंतु राजकारणामध्ये भक्ती हा मुक्तीचा मार्ग नाही, तर तो एक गुलामगिरीचा मार्ग असेल. आणि जर तुम्ही एखाद्या नेत्यावरती किंवा राजकीय पुढाऱ्यावरती प्रचंड भक्ती दाखवत असाल, त्यांच्या कोणत्याही गोष्टीचं तुम्ही समर्थन करत असाल, तर लोकशाहीसाठी ते अतिशय घातक असेल आणि यातूनच हुकुमशाही उदयाला येऊ शकेल. हा सल्ला भारतीय लोकांनी आजही विचारात घेतला पाहिजे. ऑन द 26th of January 1950 we are going to enter into a life of contradictions. In politics we will have equality and in social and economic life we will have inequality. इथं डॉक्टर आंबेडकर सांगतात की 26 जानेवारी 1950 नंतर आपलं जीवन किंवा आपलं जगणं हे वेगळं असेल. त्या दिवसापासून देशभर भारतीय राज्यघटना अंमलामध्ये आलेली असेल आणि त्यावेळी आपलं जगणं हे विरोधाभासात्मक असेल. इथं म्हटलं पहा, अ लाईफ ऑफ कॉन्ट्रॅडिक्शन्स. हा जो काही विरोधाभास असेल तो कसा असेल की राजकारणामध्ये किंवा राजकीय जीवनामध्ये आपण सगळे समान आहोत, परंतु आर्थिक आणि सामाजिक जीवनामध्ये आपण समान नक्कीच नाहीत. आणि हा विरोधाभास सर्वत्र असेल आणि अशा विरोधाभासामध्ये जगणं हे थोडंसं भारतीय लोकांना अवघड जाईल. इन पॉलिटिक्स we will be recognizing the principle of one man, one vote and one vote, one value.
In our social and economic life, we shall, by reason of our social and economic structure, continue to deny the principle of one man, one value. इथं लेखक पुन्हा अगदी आपलं म्हणणं स्पष्ट करून सांगतो की राजकीय जीवनामध्ये वन मॅन वन व्होट, एक व्यक्ती एक मत आणि एक मत एक मूल्य, वन व्होट वन व्हॅल्यू हे तत्त्व राजकारणामध्ये आपण अंगीकारणार आहोत. परंतु सामाजिक जीवन आणि आर्थिक जीवन यामध्ये नक्कीच देशभर समानता नसेल. आणि असं विरोधाभासात्मक जगणं हे आपणाला किती दिवस जमेल असा लेखकापुढं पडलेला प्रश्न आहे. हाऊ लाँग शॅल वी कंटिन्यू टू लिव्ह दिस लाईफ ऑफ कॉन्ट्रॅडिक्शन्स? हाऊ लाँग shall we continue to deny equality in our social and economic life? If we continue to deny it for long, we will do so only by putting our political democracy in peril. Peril means in danger, at risk, म्हणजे धोका किंवा आपण जोखीम. लेखक पुन्हा इथं प्रश्न विचारतो की अशा प्रकारे विरोधाभासात्मक जीवन आपण किती दिवस जगणार आहोत? आणि जर आपण आर्थिक आणि सामाजिक सुधारणा किंवा आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये एकात्मता आणू शकलो नाही तर ज्या लोकांवरती अन्याय होत आहे असे लोक उठाव करतील, बंड करतील आणि त्यामुळं आपली राजकीय लोकशाही ही धोक्यामध्ये येऊ शकते. We must remove this contradiction at the earliest possible, else those who suffer from inequality will blow up the structure of political democracy which this assembly has so laboriously built up. इथं लेखकाच्या म्हणण्यानुसार की जेवढं शक्य आहे तेवढं लवकर आपण आर्थिक व सामाजिक जीवनातील जी काही असमानता आहे ती लवकरात लवकर दूर केली पाहिजे. आणि जर आपण ही असमानता दूर नाही केली तर जे लोक यातील अन्यायाला बळी पडतील ते राज्यघटना किंवा राजकीय चौकट किंवा राजकीय लोकशाही याला विरोध करू शकतात. हा अशा प्रकारे दिलेला एक महत्त्वाचा इशारा आहे. द सेकंड थिंग वी आर वॉन्टिंग इन इज रिकॉग्निशन ऑफ द प्रिन्सिपल ऑफ फ्रॅटर्निटी. व्हॉट डज फ्रॅटर्निटी मीन? Fraternity means a sense of common brotherhood of all Indians. If Indians being one people, it is the principle which gives unity and solidarity to social life. इथं लेखक दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बंधुता याविषयी आपले मत व्यक्त करतो. फ्रॅटर्निटी म्हणजे कॉमन फिलिंग ऑफ ब्रदरहुड. इथे विचारलं पहा, what does fraternity mean? Fraternity means a sense of common brotherhood of all Indians. संपूर्ण भारतीय लोकांना असं वाटलं पाहिजे की आपण एकमेकाचे बांधव आहोत. इफ इंडियन्स बीइंग वन पीपल म्हणजे वन नेशन, यातूनच एक राष्ट्र ही संकल्पना अगदी मनातून सर्वत्र निर्माण होऊ शकेल. It is the principle which gives unity and solidarity to social life. आणि जर बंधुत्वाची भावना निर्माण झाली तरच संपूर्ण देशभरामध्ये एकोपा व एकात्मता तुम्हाला विशेषतः सामाजिक जीवनामध्ये दिसेल किंवा तो सामाजिक जीवनामध्ये एकोपा पाहता येईल. इट इज अ डिफिकल्ट थिंग टू अचीव. हाऊ डिफिकल्ट इट इज कॅन बी रिअलाइज्ड फ्रॉम द स्टोरी रिलेटेड बाय James Bryce in his volume on American Commonwealth about the United States of America. लेखकाच्या म्हणण्यानुसार बंधुत्वाची भावना देशभर निर्माण होणं हे अतिशय अवघड काम आहे. आणि हे काम किती अवघड आहे हे सांगत असताना लेखक जेम्स ब्रायस यांची एक छोटीशी कथा या ठिकाणी सांगतो. आणि या कथेच्या आधारे लेखकाला हेच सांगायचं आहे की भारतीय समाज जीवनामध्ये बंधुत्वाची भावना निर्माण होणं हे कशा प्रकारे अवघड आहे.
द स्टोरी इज आय प्रपोज टू रिकाउंट इट इन द वर्ड्स ऑफ ब्रायस हिमसेल्फ. लेखक सांगतो की ही जी कथा आहे बंधुत्वाविषयी ती ब्रायस यांच्या शब्दामध्येच मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ते आता कथा पहा. सम इयर्स ॲगो द अमेरिकन प्रोटेस्टंट एपिस्कोपल चर्च वॉज ऑक्युपाईड ॲट इट्स ट्रायॲन्युअल कन्व्हेन्शन इन रिवायझिंग इट्स लिटर्जी. इथं लेखक सांगतो एक छोटीशी कथा जी ब्रायस यांनी सांगितलेली आहे की अमेरिकन एपिस्कोपल चर्च यांनी यांचे 300व्या अधिवेशनामध्ये एक सामाजिक प्रार्थना ते लोक रिवाईज करत होते. इथं म्हटलं पहा लिटर्जी. लिटर्जी मीन्स याला म्हणून आपण सामाजिक किंवा संपूर्ण समाजासाठी केलेली एखादी प्रार्थना किंवा प्रार्थना गीत. इट वॉज थॉट डिझायरेबल टू इंट्रोड्यूस अमंग द शॉर्ट सेंटेन्स प्रेयर, अ प्रेयर फॉर द होल पीपल, अँड an eminent New England divine proposed the words, "O Lord, bless our nation." आणि त्या परिषदेमध्ये किंवा कन्व्हेन्शनमध्ये त्यांचं असं ठरलं की एखादी छोटीशी प्रार्थना जी की संपूर्ण लोकांसाठी असेल अशी प्रार्थना आपण या ग्रंथामध्ये ॲड करूया. तेव्हा अ प्रिस्ट फ्रॉम न्यू इंग्लंड, अमेरिकेमधील एका भागाचे नाव आहे न्यू इंग्लंड, तेथील एक प्रिस्ट धर्मगुरू सांगतो की हे शब्द प्रार्थनेमध्ये ॲड करा. ते शब्द आहेत पहा, ओ लॉर्ड ब्लेस आवर नेशन. ओ लॉर्ड, ओ गॉड ब्लेस आवर नेशन, अशा प्रकारचे शब्द आपण या प्रार्थनेमध्ये ॲड करूया असं न्यू इंग्लंडच्या धर्मगुरूंनी सुचवलं. Accepted one afternoon on the spur of the moment, the sentence was brought up next day for reconsideration when so many objections were raised by the laity to the word nation as importing too definite a recognition of national unity that it was dropped, and instead there were adopted the words, O Lord, bless these United States. आणि ते वाक्य कोणते वाक्य? ओ लॉर्ड ब्लेस आवर नेशन, जे क्षणार्धामध्ये मान्य केले गेले होते. ऑन द स्पर ऑफ द मोमेंट म्हणजे त्याच क्षणी, सडनली किंवा आपण तत्काळ ते वाक्य मान्य केले होते, परंतु दुसऱ्याच दिवशी ते वाक्य पुन्हा विचारासाठी समोर मांडले गेले आणि बऱ्याचशा लोकांनी या वाक्यामधील नेशन या शब्दावरती आक्षेप घेतला होता. त्यांना तो शब्द मान्य नव्हता आणि बऱ्याचशा चर्चानंतर ते वाक्य बदललं गेलं आणि ते वाक्य लिहिलं गेलं, ओ लॉर्ड ब्लेस दीज युनायटेड स्टेट्स. म्हणजे इथं पहा, जे आधीचं वाक्य होतं नेशन, तो शब्द वगळला आणि शब्द कोणता घेतला? युनायटेड स्टेट्स. म्हणजे देश किंवा राष्ट्र यापेक्षा आपलं राज्य महत्त्वाचं आहे अशी भावना अमेरिकन लोकांमध्ये त्यावेळी होती की त्यांना आपण एक राष्ट्र आहोत ही गोष्ट मान्य नव्हती. देअर वॉज सो लिटल सॉलिडॅरिटी इन द USA ॲट द टाईम when this incident occurred that the people of America did not think that they were a nation. इथं लेखक सांगतो की त्यावेळी अमेरिकन लोकांमध्ये तेवढा एकोपा नव्हता. हे आपणाला या कथेवरून, लघुकथेवरून लगेच समजतं. आणि त्या लोकांना असं वाटत पण नव्हतं वी आर अ नेशन, आपण एक राष्ट्र आहोत, ही भावना त्यांच्यामध्ये नव्हती. इफ the people of United States could not feel that they were a nation, how difficult it is for Indians to think that they are a nation. इथं लेखक पुन्हा सांगतो, जर अमेरिकन लोकांना असं वाटत नसेल की आपण एक राष्ट्र आहोत, तर तीच भावना भारतीय लोकांच्या मनामध्ये निर्माण होणं हे खूपच कठीण काम असेल, खूपच अवघड असं काम असेल. I remember the days when politically minded Indians resented the expression, the people of India,
they preferred the expression the Indian nation. I am of opinion that in believing that we are a nation, we are cherishing a great delusion. How can people divided into several thousands of castes be a nation? इथं लेखक पुन्हा सांगतो की अमेरिकन लोकांना असं वाटत नाही की आपण एक राष्ट्र आहोत. मग भारतीय लोकांच्या भावना यापेक्षा वेगळ्या असतील असं लेखकाला वाटत नाही. लेखक उदाहरणादाखल आपणास सांगतो की काही लोक भारतीय लोक की त्यांनी द पीपल ऑफ इंडिया हे एक्सप्रेशन नाकारलं आणि द इंडियन नेशन अशा प्रकारचं जे एक्सप्रेशन आहे ते मान्य केलं होतं. आणि आपण जे म्हणतो वी आर अ नेशन, वी आर अ नेशन, आपण एका देशाचे नागरिक आहोत किंवा आपण सर्व एकाच देशाचे वास्तव्य करणारे लोक आहोत असं कल्पना करणं हा एक भ्रम असेल. लुक ॲट द वर्ड डेल्युजन. डेल्युजन मीन्स अ मिस्टेकन आयडिया ऑर ओपिनियन. त्या लेखक सांगतो की आपण एक राष्ट्र आहोत असं म्हणणं म्हणजे हा एक भ्रम असेल, हा एक आपला गैरसमज असेल की ज्या देशामध्ये किंवा ज्या ठिकाणी हजारो जातीचे लोक राहतात त्यांच्यामध्ये अनेक गट आहेत, जसे की म्हणतो आपण त्यांच्यामध्ये जातींची उतरंड आहे. आणि असे लोक एक देश कसे होऊ शकतात असा प्रश्न इथं उपस्थित केलेला आहे. The sooner we realize that we are not as yet a nation in the social and psychological sense of the world, the better for us. इथं लेखक सांगतो की ही गोष्ट आपण लवकरात लवकर समजून घेतली पाहिजे की आपण मानसिकदृष्ट्या एक देश नाहीत. जरी राजकीयदृष्ट्या आपण एक देश असू तरी सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या यामध्ये एकात्मता फारशी दिसत नाही. फॉर देन ओनली वी शॅल रिअलाइज द नेसेसिटी ऑफ बिकमिंग अ नेशन अँड सिरियसली थिंक ऑफ वेज अँड मीन्स ऑफ रिअलायझिंग द गोल. आणि जेव्हा आपणाला समजून येईल की मानसिकदृष्ट्या आपण एक देश नाहीत तेव्हा त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करूयात. आणि ही जी त्रुटी असेल, ही जी एकात्मतेमधली उणीव असेल ती आपणाला तरच भरून काढता येईल. द रिअलायझेशन ऑफ दिस गोल इज गोइंग टू बी व्हेरी डिफिकल्ट, फार मोर डिफिकल्ट दॅन इट हॅज बीन इन द युनायटेड स्टेट्स. द युनायटेड स्टेट्स हॅज नो कास्ट प्रॉब्लम. इन इंडिया देर आर कास्ट्स. इथं लेखक आपणाला सांगतो की ही जी अडचण असेल एकात्मतेमधली बंधुत्वाची अडचण ही अमेरिकन लोकांपेक्षा भारतामधली अडचण थोडीशी मोठीच असेल. कारण अमेरिकेमध्ये जातीप्रथा नाही, परंतु भारतामध्ये जातीप्रथा आहे आणि जातीचे असंख्य असे प्रश्न पण आहेत. लेखक सांगतो बा द युनायटेड स्टेट्स हॅज नो कास्ट प्रॉब्लम. इन इंडिया देर आर कास्ट्स अँड देर आर कास्ट प्रॉब्लम्स टू. The castes are anti-national. In the first place, because they bring about separation in social life. They are anti-national also because they generate jealousy and antipathy between caste and creed. लेखकाच्या म्हणण्यानुसार जाती या देशविरोधी आहेत आणि यासाठी कुणीही मला वाटतं विरोध करण्याचं कारण नसावा. कारण देशवासियामध्ये जी एकात्मता पाहिजे, जी बंधुता पाहिजे ती जातीमुळे येणं अवघड आहे. कास्ट्स आर अँटी नॅशनल. इन द फर्स्ट प्लेस बिकॉज दे ब्रिंग अबाउट सेपरेशन इन सोशल लाईफ. सामाजिक जीवनामध्ये भेदभाव निर्माण करण्याचं पहिलं काम जातीप्रथा करते. हा अमुक जातीचा आहे, तो तमुक आहे. यावरून जातीप्रथेमुळं जी बंधुत्वाची भावना आहे ती निर्माण होण्यामध्ये प्रचंड अडचणी येतात. दे आर अँटी नॅशनल बिकॉज दे जनरेट जलसी अँड अँटीपॅथी बिटवीन कास्ट अँड क्रीड. जात आणि वंश किंवा जातीचे लोक आणि वंशाचे लोक यांच्यामध्ये जे की म्हणतो आपण जलसी अँड अँटीपॅथी
या गोष्टी फिलिंग ऑफ डिसलाईक आणि द्वेष भावना निर्माण होते आणि बंधुत्वाला खूप अडचणी येतात. बट वी मस्ट ओव्हरकम ऑल these difficulties if we wish to become a nation in reality. Now at last, the writer tells us we must overcome all these difficulties. या संपूर्ण अडचणी, हे संपूर्ण अडथळे आपण पार करू शकू आणि एक राष्ट्र खऱ्या अर्थानं आपल्याला निर्माण करता येईल. For fraternity can be a fact only when there is a nation. Without fraternity, equality and liberty will be no deeper than coats of paint. लेखक शेवटी सर्व वाचकांना सांगतो, काय सांगतो? फ्रॅटर्निटी कॅन बी अ फॅक्ट ओनली व्हेन देर इज अ नेशन. जेव्हा एक राष्ट्र म्हणून संपूर्ण जनता एकोप्यात नांदेल तेव्हाच बंधुत्वाची भावना ही वास्तवामध्ये आहे असं आपणाला म्हणता येईल. आणि बंधुत्वाची भावना संपूर्ण देशवासियामध्ये आल्याशिवाय समानता आणि स्वातंत्र्य यांना फारसा अर्थ उरत नाही. तेव्हा बंधुत्वाची भावना ही अतिशय महत्त्वाची आहे आणि नंतरच समानता आणि स्वातंत्र्य या गोष्टी देशामध्ये रुजतील, वाढतील आणि भरभराटीला येतील. अशा प्रकारे लेखकाने सांगितलेली त्यांची मतं ही आजच्या काळातसुद्धा अगदी समर्पक वाटतात. आणि या पाठावरून किंवा या निबंधावरून आपण नक्कीच काहीतरी बोध घेतला पाहिजे आणि देशामधील जातीप्रथा असेल किंवा जे काही अंधानुकरण करणारे लोक असतील एखाद्या वाईट गोष्टीचं, या सर्व गोष्टीवरती आपण विचार केला पाहिजे. अशा प्रकारे बाबासाहेबांचे विचार आजच्या काळातसुद्धा अगदी समर्पक आहेत. इथं आपला हा लेसन संपतो. या पाठावरून आपणास काय शिकवण मिळते? व्हॉट इज द मेसेज ऑफ द लेसन? अशा प्रकारचा प्रश्न म्हणजे याला म्हणतो आपण पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन. प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर या ठिकाणी थोडंसं वेगळं असू शकेल की या पाठावरून आपण काय शिकतो. राजकारणातील व्यक्तिपूजा आपण सोडून दिली पाहिजे. व्यक्तीपेक्षा राज्यघटनेची चौकट महत्त्वाची आहे. कोणत्याही व्यक्तीपेक्षा लोकशाहीची मूल्ये, स्वातंत्र्य, समता, बंधुता या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. लोकशाहीत प्रत्येक नागरिक हा एक राज्यकर्ता आहे, कारण आपण निवडून दिलेले लोकच आपला राज्यकारभार पाहतात. रिमेंबर, वी आर किंग मेकर. आपण डोळसपणे मतदान केले पाहिजे. मतदान करत असताना उमेदवाराची जात, धर्म विचारात न घेता योग्य उमेदवाराला आपण संधी देऊन राजकारणातील गुन्हेगारी प्रवृत्ती कमी केली पाहिजे. बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत निर्माण करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आता आपण पाठाची समरी पाहूया. समरी ऑफ द लेसन. Pillars of Democracy is a well-known essay written by Dr. B.R. Ambedkar. We have democratic setup. It's our responsibility to nurture and protect our democratic values. The thoughts of Dr. Ambedkar are relevant in the 21st century also. The writer gives importance to liberty, equality, and fraternity. According to him, these principles will make India a strong and powerful nation. He also warns that hero worship or bhakti in politics is a threat to democracy. It is a sure road to degradation of democracy. It may bring dictatorship in our nation. So, we should be alert. According to the writer, we must follow constitutional methods to achieve equality in social and economic life. Unconstitutional methods were justified in the past, but now these methods are the grammar of anarchy. So, we have to abandon them as early as possible. He gives importance to liberty in democracy. We should be grateful to great men, but
We should never give up our liberties at the feet of great men. Hero worship or bhakti in politics is very dangerous to India. It may bring dictatorship in the country. In politics, we are equal, but in social and economic life, we are not equal. This is the reality. We have to achieve equality in social and economic life by constitutional methods only. According to the writer, the principle of fraternity gives unity and solidarity to social life. It is not an easy thing to achieve. To prove his viewpoint, he used reference of a story by James Bryce. To achieve the principle of fraternity in India, it is very difficult because of our caste system. Our castes are anti national, they bring separation in social life. If we wish to become a nation in reality, we must overcome all these difficulties. According to the writer, without fraternity, equality, and liberty will be of no use. Now, this is the summary of the lesson. हा पाठाचा थोडक्यात सांगितलेला सारांश आहे. Dear students, once again read the lesson and do the brainstorming activities given in the textbook. Prepare your own notes. For more videos, subscribe my YouTube channel. Thank you for watching. Have a nice day.